या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। सिद्धरामय्या यांनी दुसऱ्यांदा कर्नाटकच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर डी के शिवकुमार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे। देगवे येथील शासकीय जंगलात खैराची तोड करून तस्करी करणाऱ्या पुष्पा गँगवर संयुक्तिक कारवाई करून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले तर झटापटे 2 आरोपी फरार झाले। बांदा शहरातील आळवाडी येथे झोपड्या बांधून राहत असलेल्या परप्रांतीय मजूर कुटुंबातील 3 ते 10 वयोगटातील 5 मुलांमध्ये गोवर सदृश लक्षणे आढळल्याने आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे। शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मतदारसंघाचं वाटोळं केलं। आठवडा बाजार आपल्या हेकेखोर स्वभावाने हलवलाय। झिरंगवाडीतील रस्ता झाला नाही तर त्या ठिकाणी त्यांचा फोटो उभारून हार घालणार असा इशारा संजू परब यांनी दिलाय। निरवडे इथं प्रसाद तळवणेकर यांच्या दुचाकीला आग लागून गाडी पूर्णतः जळून खाक झाली आहे। यात सुमारे 70,000चं नुकसान झालंय। सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही। कणकवली शहरातील शहर भाजपच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं। माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या संकल्पनेतून हे कार्यालय सुरू करण्यात आलंय। आंबोलीतील हिरण्यकेश इथं पुनर्प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम आजपासून करण्यात आला। पुण्यवाचन, जलधिवास तसेच धार्मिक होमहवन कार्यास प्रारंभ करण्यात आला। देवगड पडेल ग्रामपंचायत येथील रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवार सायली वारीक बहुमताने विजयी झाल्यात। आमदार नितेश राणेंनी त्यांचं अभिनंदन केलं। गणरायाच्या आगमनाच्या 2 दिवस आधीचे म्हणजे 17 सप्टेंबरचं रेल्वे आरक्षण शुक्रवारी अवघ्या काही मिनिटातच पूर्ण झालं। कोकण रेल्वे आणि कोल्हापूरपर्यंत जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये आता या दिवसाचं एकही आरक्षित तिकीट शिल्लक उरलेलं नाहीये। अखेर मान्सून अंदमानात धडकलाय। दरवर्षी मान्सून अंदमानामध्ये 22 मेला दाखल होतो, मात्र यावर्षी 3 दिवस आधीच मान्सून अंदमानमधील काही भागांमध्ये दाखल झालाय। उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यापूर्वी डी के शिवकुमार यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पाया पडलेत। हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय। डी के शिवकुमार यांनी व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेत्यांचे आशीर्वाद घेतले। घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना आधी माझ्यासमोर निवडणुकीसाठी उभं करा, मी आज राजीनामा देतो असं ओपन चॅलेंज आदित्य ठाकरेंनी सीएम एकनाथ शिंदेंना दिलंय। समीर वानखेडे यांची सीबीआय कडून तब्बल 5 तास चौकशी करण्यात आली। आता सीबीआयसी कडूनही चौकशी सुरू केली जाण्याची शक्यता आहे। सिद्धरामय्या आणि डी के शिवकुमार यांच्यासोबत 8 आमदारांना कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ देण्यात आली। यामध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र प्रियांक खरगे यांचाही समावेश आहे। कर्नाटकात आम्ही तुम्हाला स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त सरकार देऊ अशी ग्वाही काँग्रेस नेते राहुल गांधींनी दिली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः ओशिवरा येथील नाल्यात उतरून सुरू असलेल्या नालेसफाईच्या कामाचा आढावा घेतला। पुण्यातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकत्र येत 2000 रुपयांच्या नोटेला श्रद्धांजली वाहित अनोखं आंदोलन केलंय। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे निलंबित युवा नेते डॉक्टर आशिष देशमुख यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली। या भेटीमुळे देशमुख यांची लवकरच भाजपात घरवापसी होणार अशी चर्चा रंगली आहे। रिझर्व्ह बँकेनं 2000 रुपयांच्या नोटबंदीचा निर्णय घेतलाय, मात्र या निर्णयावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केंद्रातील मोदी सरकारवर टीकास्त्र डागलंय। नोटबंदीचा निर्णय म्हणजे धरसोड वृत्ती असल्याचं ते म्हणाले। आता 2000ची नोटही चलनातून बाद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय। यामुळे शिर्डी संस्थानला 2000च्या नोटा दानपेटीत टाकू नका असं आवाहन करण्यात आलंय। नाना पाटेकर यांचे बरेच राजकारण्याशी चांगले संबंध आहेत। नाना पाटेकर यांनी नुकतीच शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली। या भेटीची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे। आरबीआयनं 2000च्या नोटा परत घेण्याचा निर्णय घेतला। या निर्णयावरून अर्थतज्ञ अजित अभ्यंकर यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे। यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होणार असल्याचं ते म्हणाले। मोचा चक्रीवादळामुळे म्यानमारमध्ये 145 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय। 1,85,000हून अधिक इमारतींचं नुकसान झालंय। आदिपुरुषच्या ट्रेलरमध्ये प्रभास, कीर्ती सेनन अनुक्रमे श्रीराम आणि सीतेच्या भूमिकेत झळकतात। आता आदिपुरुषचा सिनेमातलं पहिलं गाणं लॉन्च झालंय। या गाण्यातून श्रीराम भक्तीचा जागर दिसतोय। जपानमधील हिरोशिमा इथं G7 शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांची भेट घेतली। रशिया युक्रेन संघर्षानंतर या 2 नेत्यांमधील ही पहिलीच बैठक आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट।
अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.